तोंडाला पाणी सुटेल असे यम्मी यम्मी चोको चिप्स तयार आहेत। स्वस्तात स्वस्त आणि मस्तच मस्त असे चोको चिप्स आपण घरच्या घरी बनवू शकतो। हे बघा किती सहज बनवलेत हे। नमस्कार, मी मीनल तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते मीनल्स कुकिंग किचन मध्ये। कॉफी, केक किंवा आईस्क्रीम असो त्यासाठी आपण चोको चिप्स नक्कीच वापरतो। आज आपण तेच पाहणार आहोत की घरच्या घरी चोको चिप्स कसे करायचे ते। चला तर मग झटपट सुरुवात करूया आजच्या रेसिपीला। आणि हो, ह्याच्यासाठी जास्त साहित्यही लागत नाही, म्हणून आज आपण डायरेक्ट सुरुवात करूया आपल्या कृतीला। हे बघा, इथे मी एका भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी गरम करत ठेवलं आहे। हे पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर दुसरं भांडं ठेवायचं आहे। इथे मी हे डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलं आहे। हे चॉकलेट मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतं। मी इथे 125 ग्राम डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलं आहे। मी तुम्हाला ते ओरिजिनल कसं असतं तेही दाखवते। हे बघा, हे अशा प्रकारचे चॉकलेट येतं आणि मी अशाच प्रकारच्या चॉकलेटचे छोटे छोटे पीसेस करून घेतले आहेत। हे अशा प्रकारे डार्क कंपाऊंडचं पूर्ण पॅकेट येतं। हे 500 ग्रॅमचं पॅकेट आहे। ह्याच्यामध्ये 4 पीस होते, त्यापैकी आपण इथे एकच पीस यूज केला आहे। तुम्ही अशा प्रकारचं कोणतंही प्लेन चॉकलेट यूज करू शकता, परंतु हे असं चॉकलेट थोडंसं कॉस्टली पडतं। तुम्ही बघू शकता आपलं पाणी आता गरम झालेलं आहे। आता ह्यावरती आपण हे काचेचं भांडं ठेवूया। तुम्ही अशा प्रकारचं काचेचं भांडं ठेवू शकता किंवा जर एखादं स्टीलचं भांडं ठेवलं तरीही काहीही प्रॉब्लेम नाही। आता तुम्ही बघू शकता आपल्या भांड्यामध्येही वाफा दिसतात। आता आपण इथे आपलं कट केलेलं चॉकलेट घेतोय। हे पूर्ण चॉकलेट ह्यामध्ये घ्यायचं आहे। आता हे चॉकलेट आपल्याला मेल्ट होऊ द्यायचं आहे। हे बघा, या पद्धतीने तुम्ही सतत त्यामध्ये चमचा फिरवत राहा। आपलं चॉकलेट छान असं मेल्ट होत चाललंय आणि हे पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपल्याला त्यामध्ये चमचा फिरवत राहायचं आहे। आता हे चॉकलेट मेल्ट होतच आहे, तोपर्यंत जर तुम्ही मीनल्स कुकिंग किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। त्याचप्रमाणे बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। किती छान असं आपलं चॉकलेट मेल्ट होतच आहे। आणि हो, हे खूप केअरफुली करायचं आहे, कारण की पाण्याची वाफ हातावर येण्याची शक्यता असते, त्यामुळे काळजीपूर्वक ही प्रोसेस तुम्ही करा। आपलं चॉकलेट ऑलमोस्ट विरघळलं आहे आणि पाणीही गरम आहे। पाण्याच्या वाफेमुळे हे चॉकलेट अजून विरघळेल, म्हणून आपण आता ह्या स्टेजला गॅस बंद करूया। गॅस बंद केल्यानंतरही आपल्याला सतत 2 ते 3 मिनिटं ह्यामध्ये चमचा फिरवत राहायचं आहे आणि नंतर आपण हे भांडं बाजूला काढून घेऊया। आपलं चॉकलेट व्यवस्थित मेल्ट झालंय। आता आपण हे भांडं बाजूला काढून घेऊया आणि हे थंड होऊ द्यायची आपल्याला वाट बघायची आहे। आपलं हे चॉकलेट छान असं थंड झालंय आणि आता चोको चिप्स बनवण्यासाठी आपलं हे डार्क कंपाऊंड चॉकलेट रेडी आहे। आपल्याकडे पायपिंग बॅग नसेल तर अशी दुधाची पिशवी आपण घेऊ शकतो। मी तुम्हाला दाखवते ही कशी कट करायची ते। आपण ह्याला 2 बाजूने कट करायची आहे। ही पिशवी मी साफ स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहे आणि ती ऑलरेडी एका बाजूने कट आहे। मी त्याला दुसऱ्या बाजूनेही कट केला आहे। आणि हा एक मी ग्लास घेतला आहे। या ग्लासमध्ये आपण ती पिशवी ठेवणार आहोत ह्या प्रकारे। आणि आपण आता ह्यामध्ये आपलं मेल्ट झालेलं चॉकलेट घेणार आहोत। आपलं मेल्ट झालेलं चॉकलेट आपण आता ह्यामध्ये घेतोय। जर तुमच्याकडे दुसरी एखादी साधी प्लॅस्टिकची बॅग असेल तर तीही घेतली तर चालेल, किंवा दुधाची पिशवी असेल तर ती ह्या प्रकारे कट करून अशा प्रकारे मेहंदीचा कोन आपण जसा बनवतो त्या प्रकारे तुम्हीही असंच चॉकलेट त्यामध्ये फिल करा। आपण आता पूर्ण चॉकलेट आपलं ह्यामध्ये फिल करूया। आपले इथे पूर्ण चॉकलेट फिल केलेलं आहे आणि मी आता हे बंद करून घेते। मी इथे रबर बँडचा यूज केलेला आहे। तुम्हाला हवं तर तुम्ही हे एखाद्या धाग्याने घट्ट बांधू शकता। फक्त इतकीच काळजी घ्यायची की ही एकदम टाइटली क्लोज झालं पाहिजे। हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला क्लोज करायचं आहे। चोको चिप्स बनवण्याच्या वेळी आपण हा कोन पुढून थोडासा कट करणार आहोत। मी इथे एक स्टीलची प्लेट घेतली आहे।
ह्या प्लेटवरती आपण बटर पेपर किंवा फॉईल पेपर लावू शकतो। जर दोन्ही अवेलेबल नसेल तर तुम्ही एखादी प्लॅस्टिकची शीट घ्या आणि प्लॅस्टिकची बॅग किंवा शीट्स तुम्ही व्यवस्थित कट करून ह्याला पूर्णपणे कवर करा। सध्या मी इथे फॉईल पेपरने हे व्यवस्थित पॅक करून घेणार आहे। मी इथे स्टीलची प्लेट फॉईल पेपरने पूर्णपणे कवर करून घेतली आहे। तुम्ही अशाच प्रकारे कवर करून घ्या। आणि इथे आता आपण जे चॉकलेटचा बनवलेला कोन तो कोन छोटासा कट करून घेतोय। अगदी छोटासा कट करायचा आहे जेणेकरून व्यवस्थित असे आपले चोको चिप्स तयार होतील। हे अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे डॉट असे चोको चिप्स तयार करायचे आहेत। थोडासा डॉट पडून त्याला वरती उचलून घ्या, म्हणजे जसे बाजारात मिळतात तसेच चोको चिप्स तयार होतील। तुम्ही बघू शकता की किती छान असे चोको चिप्स आपले तयार होत आहेत। अगदी झटकेपट असे चोको चिप्स घरच्या घरी आपण आता बनवत आहोत। आणि हो, ही प्रोसेस मुलांना तर खूपच आवडते, कारण की खूप इझी आहे आणि मुलांच्या आवडीचीही। अशाच प्रकारे आपण सगळे चोको चिप्स तयार करणार आहोत। बाजारात इतके महाग मिळणारे चोको चिप्स आपण घरच्या घरी स्वस्तात स्वस्त खूप सारे बनवू शकतो। मग कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली ना? मग या रेसिपीला नक्की लाईक करा आणि त्याचप्रमाणे तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअरही करा। ही एक डिश तर मी कंप्लीट केली, पण दुसरी डिश बनवताना माझी मुलगी केया, तिलाही हे चोको चिप्स बनवायची खूप जास्त एक्साइटमेंट होती, म्हणून दुसरी डिश ती कंप्लीट करत आहे। बघा किती इझिली तीही हे चोको चिप्स बनवत आहे। तुमच्या मुलांनाही खूप मजा येईल हे चोको चिप्स बनवताना। आपण 125 ग्राम चॉकलेट घेतलं होतं आणि त्यामध्ये हे 2 डिश भरून आपले चोको चिप्स रेडी आहेत। आपण सगळे चोको चिप्स तयार केले आहेत आणि हे आता आपल्याला 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहेत। हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत, फ्रीझरमध्ये नाही। 15 मिनिटानंतर आपण हे चोको चिप्स बघूया कसे झालेत ते। 15 मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा मी चोको चिप्स बाहेर काढलेले आहेत। तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित हे तयार आहेत। मी काढून दाखवते। हे बघा फॉईल पेपरवरती हे किती व्यवस्थित तयार झाले आणि किती इझिली हे फॉईल पेपरवरून निघतायत। ही तुम्ही बघू शकता आपले चोको चिप्स एकदम रेडी आहेत आणि हे दिसायलाही एकदम परफेक्ट असे जसे आपण मार्केटमधून घेतो तसेच आहेत। आता मी हे सगळे चोको चिप्स काढून घेते। हे रेडी झालेले चोको चिप्स तुम्ही फ्रीजमध्ये आरामात स्टोअर करू शकता। हे यम्मी यम्मी चोको चिप्स तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला आणि तुमच्या मुलांना हे चोको चिप्स कसे वाटले। तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्लेस।